आज मी बनवून दाखवणार आहे गुळाचे आणि शेंगदाण्याचे लाडू। त्यासाठी मी घेतलेले आहे 1 वाटी शेंगदाणे आणि पावशेर गूळ। चला आपण आता गुळाच्या आणि शेंगदाण्याच्या लाडूला सुरुवात करू। मी आता गॅस चालू करून घेते। शेंगदाणे भाजण्यासाठी आपण कढई टेकू। आपण आता थोडा वेळ कढई गरम होऊ देऊ। कढई तापली तर मी आता शेंगदाणे भाजून घेते। आपले शेंगदाणे व्यवस्थित भाजलेले आहे तर ते आपण खाली उतरून घेऊ। आपले शेंगदाणे भाजून झालेले आहे तर मी ते खाली उतरून घेते। मी शेंगदाण्याचे टलपर काढून घेते। मी खलबीदा आणि मुसळी घेतलेली आहे। गूळ पूर्ण कुटून घेते। मी पूर्ण गूळ फोडून घेतला तर ते गूळ आणि शेंगदाणे मिक्सर मधून काढून घेते। अर्ध गुळाचं आणि शेंगदाण्याचं मिश्रण काढणं झालेलं आहे। हे मिश्रण असंच बारीक काढायचं जेणेकरून आपल्याला लाडू चांगले बांधता येतील। राहिलेले शेंगदाणे आणि गूळ मी लगेच मिक्सर मध्ये काढून घेते। आपलं मिश्रण तयार झालं। 5 मिनिटं आपण असंच ठेवू। लाडू नंतर चांगले बांधायला येतील। आपलं मिश्रण चांगल्या पद्धतीने तयार झालं तर मी आता लाडू बांधून घेते। तर चला आता मी लाडू बनवून दाखवते। तुम्हाला वाटले तर तुम्ही गोल लाडू बनवू शकता। मी अशाच पद्धतीने लाडू बनवते, चौकोनी। मला असेच आवडते। दुकानातले लाडू आणल्यापेक्षा गुळाचे आणि शेंगदाण्याचे लाडू अशा पद्धतीने घरीच बनवायचे। माझे गुळाचे आणि शेंगदाण्याचे लाडू जर तुम्हाला आवडले तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। मी अर्धे लाडू तयार केलेले आहे तर मी आता अर्धे राहिलेले लाडू तयार करून घेते। शेवटचा लाडू राहिलेला आहे तर मी ते आता बांधून घेते। आपले लाडू एकदम सोप्या पद्धतीने गुळाचे आणि शेंगदाण्याचे लाडू तयार केले। तुम्हाला जर आवडले तर तुम्ही असेच बनवा। पूर्ण लाडू तयार करून झाले। आता मी ते एक एक प्लेट मध्ये ठेवून घेते। व्यवस्थित पद्धतीने ठेवते।
ठेव ना. आपली गूळ आणि शेंगदाण्याची रेसिपी पूर्ण बनवून तयार झाली.